नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहूया झटपट बटाट्याची कापे कशी फ्राय करायची। त्यासाठी आपण ही बटाटे दोन कापून घेतलेले आहे। या प्रकारे आपण कापं करून घेतलेले आहे। कोथिंबीर 4-5 लसणीच्या पाकळ्या आपण ठेचून घेतलेला आहे। 10-12 कढीपत्ता, तेल, 2 चमचे रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, मसाला, हळद। आपण सर्वात प्रथम ह्याला मीठ लावून घेऊया। चवीनुसार मीठ लावायचं आहे। एक चमचा मसाला घेऊया, अर्धा चमचा हळद। ह्याला मिक्स करून घेऊया। या प्रकारे आपण मसाला लावून घेतलेला आहे। हे बघा, त्यामध्ये आपण 2 चमचा रवा टाकूया। मिक्स करूया। याप्रमाणे असं लावून घेऊया। रवा लावून झालेला आहे। आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया। आपण एक तवा घेतलेला आहे। तवा आपला गरम झालेला आहे। आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया 2 चमचे। त्याला लसूण टाकूया, कढीपत्ता टाकूया। गॅस स्लो करूया आपण। लसूण आपलं लालसर झालेला आहे। आपण बटाट्याची कापं टाकूया। या प्रकारे आपल्याला एक एक असं सोडायचं आहे। गॅस आपण मीडियम ठेवून 2 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवूया। 2 मिनिटं झालेली आहे। आपण चेक करूया। आता आपण पलटी मारून घेऊया। या प्रकारे आपण सर्व बटाटे पलटी मारून घेतलेली आहे। त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे। पुन्हा 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। आपण चेक करूया बटाटा शिजलाय का। हे बघा, बटाटा आपला छान शिजलेला आहे। आपण आता गॅस बंद करूया। बटाट्याचे कापे फ्राय करून झालेली आहे। ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।